नमस्ते. आता आम्ही परत तुम्हाला भेटायला येणार आहे आणि कुठे आणि कसे ते तुम्हाला पप्पू सांगेल. आम्ही तुम्हाला भेटायला येणार आहे. आता ते कुठे भेटायला येणार मी सर्वात आधी तुम्हाला ॲड्रेस सांगतो. आम्ही डोंबिवलीला भेटायला येणार आहे तुम्हाला. डोंबिवली ईस्ट नेहरू मैदान. परत ॲड्रेस सांगतो, नेहरू मैदान, मानपाडा रोड, डोंबिवली ईस्ट. तिकडे सुद्धा आता आपण असं म्हणतो ना सर्व म्हणजे जत्रा भरली आहे, मेला म्हणतो ना आपण, तिकडे ते भरलं आहे. आणि आम्ही कधी भेटायला येणार आहे तुम्हाला 24 डिसेंबर आणि फ्रायडे आहे. 24 डिसेंबर 2021 शुक्रवार, फ्रायडे म्हणजे उद्याच, हा शुक्रवारी. आणि टायमिंग आहे संध्याकाळी 7:30 वाजता. आम्ही तिकडे बरोबर 7:30 वाजता येऊ. तुम्ही पण सर्व डोंबिवलीवाले, कल्याणवाले आणि त्याच्या आजूबाजूचे जेवढे आहेत ना, की तुम्ही तिकडे ट्राय करा, तिकडे यायचं. आता तुम्ही म्हणाल की हे मग तुम्ही 25 डिसेंबरलाच का नाही ठेवलं, तर 25 डिसेंबर कसे खूप कारण आहेत. 25 डिसेंबरमध्ये ऑलरेडी प्रत्येकांचे प्लॅन असतात है ना, आणि त्यावेळी खूप गर्दी पण असते कधी कधी. क्रिसमस तुम्ही म्हणजे तुमचं वेगळं प्लॅनिंग करता, फेस्टिवल सेलिब्रेट करायचं, म्हणजे त्या दिवशी नको म्हणून आम्ही एक दिवस अगोदर घेतला. फ्रायडेला पण का घेतला, कारण समजा तुम्ही ऑफिसमध्ये पण असाल ना, तर तुम्ही येऊ शकता, संध्याकाळी येऊ शकता, म्हणून तो टायमिंग जरा 7:30 ठेवला आम्ही. नाही तर आपण कसं 5-7 ठेवतो कधी पण. या कारणाने 7:30 वाजता. डेट परत सांगतो, 24 डिसेंबर 2021 7:30 वाजता. लोकेशन सांगतो, डोंबिवली ईस्ट नेहरू मैदान. ठीक आहे, हे झालं एक आम्ही येतो इथे. अजून मला तुम्हाला तुमच्याकडून एक हेल्प हवी होती, की तुम्ही मला सांगा की जसं आम्ही सांगितलं होतं की आम्ही हेल्प करणार आहे किंवा कसं काय, तर कुठे वृद्धाश्रम, अनाथाश्रम किंवा लहान मुलांचं काय असे आश्रम किंवा असं जिकडे काय आम्ही हेल्प करू शकतो, शुभांगी केअर टीम हेल्प करू शकते, तर त्याची मला नॉलेज नाही आहे की कुठे काय आहे आणि कसं आहे, आणि लोकेशन्स मला काहीच माहीत नाही. जर तुम्हाला असं सांगायचं असेल तर तुम्ही मला मेलसुद्धा करू शकता किंवा कमेंटमध्येही सांगू शकता. मेल ॲड्रेस आहे shubhakir@gmail.com, किंवा कमेंटमध्ये पण लोकेशन सांगा की XYZ जागी, म्हणजे फॉर एन एक्झाम्पल विक्रोलीलाच अशा ठिकाणी असे वृद्धाश्रम आहे, तुम्ही तिकडे व्हिजिट करू शकता. आम्हाला जर न्यू इयर किंवा असे जे आता सीझन आहे ते आम्हाला म्हणजे आता फेस्टिवल आहेत ना, आम्हाला त्यांच्याबरोबर सेलिब्रेट करायचे. बरोबर. हां, म्हणजे त्यांचे एक कमेंटमध्ये आले होते, आम्ही आयडिया घेतली. तुमचेच कमेंट होते हे सर्व, त्यामधूनच आम्ही आयडिया घेतली आहे. त्यानिमित्ताने जरा म्हणजे एन्जॉय होईल, एक फेस्टिवल आपण त्यांच्यासोबत एन्जॉय करूया असं मला वाटलं. म्हणून तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्या. वृद्धाश्रम, अनाथ आश्रम, तुम्हाला भरपूर माहिती असणारच कुठे काय आहे ते. प्रत्येक तुम्ही कसे सर्वीकडे फिरलाच असतात ना, आम्ही कधी अशा ठिकाणी गेलो नाही एवढ्यात, तर कुठे लोकेशन आहे, कसं करायचं ते सुद्धा तुम्हाला माहिती असेल, काय न्यायचं असतं. किंवा बघा, आपण एक अमाऊंटसुद्धा देऊ शकतो. फॉर एन एक्झाम्पल आपण 5,000 रुपये दिले, मी 5,000 रुपये पण देऊ शकतो, किंवा काहीतरी त्याच्या व्यतिरिक्त आपण सांगाल तसं त्यांना तिकडे कपडे न्यायचे किंवा खायच्या वस्तू न्यायचे, हां, ते कसे न्यायचे, काय न्यायचे तेही तुम्हाला जर आयडिया असेल, ठीक आहे, तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा किंवा shubhakir@gmail.com वर आम्हाला मेल करा. लोकेशन सांगा आणि बेस्ट टायमिंग पण सांगा, की तिकडे जाऊन आम्ही त्यांच्याशी एक म्हणजे व्यवस्थित बोलून चालून किंवा म्हणजे बोलू शकतो त्यांच्याबरोबर. एक त्यांना पण टाइम देऊ शकतो. असं नाही की आपण फक्त देऊन आलो, आपण त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन करूया, कसं वाटतंय त्यांना, आपण त्यांच्यासाठी अजून काय करू शकतो. तर हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये द्या, ठीक आहे. आणि मीटअप आहे नेहरू मैदान, डोंबिवली ईस्ट. तारीख सांगतो 24 डिसेंबर 2021 आणि टायमिंग सांगतो संध्याकाळी 7:30 वाजता. ठीक आहे, बाय बाय.